नमस्कार, मी सुवर्णा दोनच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातच बातमीची करणार आहोत ती रशिया युक्रेनमध्ये. जो काही गेल्या आठवडाभर आपण तणाव बघतो आहोत, युद्धजन्य परिस्थिती बघतो आहोत, त्याविषयीची संपूर्ण जगाला ज्याची धास्ती लागली होती असं रशिया आणि युक्रेनमधलं होऊ घातलेलं युद्ध अखेर टळलं आहे. कारण रशियाने त्यांचं युक्रेन सीमेवर तैनात केलेलं सैन्य मागे घेतलेलं आहे. यामुळे आता तैनात असलेले सैनिक परतीच्या मार्गावर लागलेले आहेत. रशियाने क्रिमियामध्ये सैन्य तैनात केलेलं होतं, त्यामुळे रशिया कुठल्याही क्षणी हल्ला करणार अशी शक्यता, अशी भीती व्यक्त केली जात होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर रशिया सैन्य मागे घ्यायला तयार नव्हतं, पण अखेर आता रशियानं सैन्य मागे घेतल्यानं मोठा दिलासा मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत आहेत. शैलेंद्र सर, गेले 2-3 आठवडे सलग याविषयीच्या बातम्या येत होत्या की युक्रेनच्या सीमेवर रशियानं खूप मोठ्या प्रमाणात सैन्य तैनात केलेलं आहे आणि त्यामुळे युक्रेन आणि इतर देशसुद्धा सहभागी झालेले होते तयारी करण्यासाठी की युद्धाच्या परिस्थितीला आता सामोरं जावं लागेल. किंबहुना मंगळवारी हल्ला केलासुद्धा जाईल रशियाकडनं असंही सांगितलं जात होतं. आता मात्र परिस्थिती बदलली आहे का, चित्र पालटलंय असं म्हणायचं का? मला असं वाटतं की मी यापूर्वी पण ही गोष्ट स्पष्ट केलेली होती की रशिया हा एकूणच सगळा दबाव तंत्राचा भाग म्हणून हे सगळं करतो आहे. कारण हे जे युद्ध होणार होतं हे युद्ध रशियाला देखील परवडणारं नव्हतं. याचं कारण असं होतं की युक्रेन हा काही छोटा देश नाहीये. युक्रेनकडे स्वतःचं 4 लाखाचं सैन्य आहे. गेल्या 5 ते 6 वर्षांमध्ये युक्रेनला साधारणतः 2.5 अब्ज डॉलर्सचे शस्त्रास्त्र हे अमेरिकेकडनं दिले गेलेले आहेत. आणि हे जर युद्ध झालं असतं तर हे एकीकडनं रशिया असतं आणि दुसरीकडनं नॅटो आणि युरोपियन महासंघ असला असता, त्यामुळे हे युद्धाचे परिणाम फार मोठे झाले असते. तसंच आता एकूणच रशियाचे पश्चिम युरोप बरोबरचे जे आर्थिक संबंध आहेत ते आता अत्यंत घनिष्ठ होत आहेत. विशेष म्हणजे जर्मनी आणि रशियामध्ये एक पाईपलाईन, गॅस पाईपलाईन ही टाकली गेली जिला नॉर्ड 2 असं म्हणतात. आणि ही पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय आणि आता फक्त त्याचं डिस्ट्रीब्युशन बाकी आहे. त्यासाठी जर्मनच्या चान्सलरची परमिशन त्यांना आवश्यक होती आणि जर्मनचे चान्सलर हे रशियाच्या दौऱ्यावरती होते आणि त्यांनी हे पण सांगितलं की जर हे युद्ध झालं तर आम्हाला अमेरिकेच्या दबावामुळे तुम्हाला ह्या गॅस लाईन परमिशन डिस्ट्रीब्युशनला परमिशन देता येणार नाही. त्यामुळे रशियाचं मोठं आर्थिक नुकसान झालं असतं. त्यामुळे रशियानी या युद्धातना आम्हाला कोणत्याही प्रकारचं इंटेन्शन नाहीये हे स्पष्ट केलेलं आहे. मला असं वाटतं की हा एक दबाव तंत्राचा भाग होता आणि तो त्यांनी पूर्ण केला. हे युद्ध रशियाला आणि युक्रेन दोघांनाही परवडणारं नसल्यामुळे मला असं वाटतं की याच्यातनं रशियाने योग्य वेळी संयुक्तिक पद्धतीने माघार घेतल्याचं आपल्याला म्हणावं लागेल. नक्की, धन्यवाद शैलेंद्र सर, सविस्तर आपण याविषयी माहिती दिलीत त्याबद्दल. शैलेंद्र देवळाणकर सर, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक, आपल्याला सांगत होते की सुरुवातीपासूनच हा कयास मी बांधत होतो आणि तसं स्पष्टही करत होतो की रशिया दबाव तंत्र आजमावते आहे किंवा दबाव तंत्राचा वापर करते आहे. युक्रेनला घाबरवण्यासाठी, इतर देशांवर दबाव प्रस्थापित करण्यासाठी सैन्य ठेवलं गेलेलं आहे आणि सैन्य फक्त सीमेवर ठेवलं गेलेलं असतानाच हेही रशियाकडून स्पष्ट करण्यात येत होतं की आम्ही हल्ल्यासाठी हे सैन्य तैनात करण्यात आलेलं नाही तर सुरक्षेसाठी हे सैन्य तैनात करतो आहोत. आता बातमी बघूयात संजय राऊत आणि किरीट सोमय्या यांच्यातल्या आरोप प्रत्यारोपांची. संजय राऊतांनी किरीट सोमय्यांवर आरोप केल्यानंतर आता किरीट सोमय्यांनी पुन्हा संजय राऊत आणि ठाकरे कुटुंबियांवर घणाघाती टीका केली आहे. यावेळी त्यांनी अन्वय नाईक जमीन प्रकरणावरून ठाकरे कुटुंबियांवर निशाणा साधलाय. संजय राऊतांनी जमीन व्यवहारावरून टीका केली आहे, ती माझ्यासाठी आहे की ठाकरे कुटुंबियांसाठी हे स्पष्ट करावं असा टोला सोमय्यांनी लगावलाय. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सोमय्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. 19 बंगले कुठे आहेत हे सोमय्यांनी दाखवावं असं आव्हान संजय राऊत यांनी दिलंय. संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन किरीट सोमय्यांवर घणाघाती टीका केली होती. आज किरीट सोमय्या नवी दिल्लीत आहेत, पण नवी दिल्लीतून सुद्धा 9:30 दरम्यान पत्रकार परिषद घेत संजय राऊतांच्या सगळ्या आरोपांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. मी आणि माझा मुलगा, आमच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्हाला ऑलरेडी त्रास दिला जातो आहे, पण आम्ही त्याला घाबरत नाही असं किरीट सोमय्यांनी आज स्पष्ट केलं. आणि किरीट सोमय्यांनी उलट संजय राऊतांनाच प्रश्न विचारला की मुलगा आणि मुलाचे वडील असे दोघेही जेलमध्ये जाणार, ते कोणाविषयी नेमकं बोललं जात आहे, ठाकरे कुटुंबियांविषयी बोललं जात आहे की माझ्याविषयी बोललं जात आहे? मी कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये सहभागी नाही,
आणि जर असेल तर सिद्ध करून दाखवावं असं केड सोमय्या म्हणालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी 12 नोव्हेंबर 2020 या 19 बंगल्याचा टॅक्स प्रॉपर्टी टॅक्स कोरलय ग्रामपंचायतला भरला. रश्मी उद्धव ठाकरे, मनीषा रवींद्र वायकर. आता हे त्यांनी भरला आहे टॅक्स. फक्त एवढंच नव्हे, रश्मी उद्धव ठाकरे यांनी त्या आधीच्या 4 वर्षात ह्या रश्मी उद्धव ठाकरेंनी भरला 2019-20-21 2 वर्षाचा प्रॉपर्टी टॅक्स. त्याच्या आधीचे 6 वर्षाचा प्रॉपर्टी टॅक्स अन्वय नाईकच्या नावाने 12-11-2020 हे रश्मी उद्धव ठाकरेंनी भरला आहे. बंगले तू दाखवतो ना, 19 बंगले कुठे आहेत? मी काल आव्हान दिलंय ना, आता तो कर का भरला याच्यावरती आला. बरोबर ना? 19 बंगले कुठे आहेत मी हा माझा प्रश्न आहे. देवस्थानाच्या जमिनी कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. संजय राऊतांची बेनामी प्रॉपर्टी कुठे आहे हा माझा प्रश्न आहे. बरोबर आहे? अर्जुन खोतकरना त्रास का दिला जातोय हा माझा प्रश्न आहे. भावना गवळी, आनंदराव अडसूळ यांचा काय गुन्हा आहे हा माझा प्रश्न आहे. मग मी काल जे प्रश्न निर्माण केलेले आहेत, हा एक दूधवाला महाराष्ट्रात येतो, इकडला सरकारमधून काही लोकांचे पैसे आपल्या धंद्यात गुंतवतो आणि 7,000 कोटीचा मालक होतो, उत्तर द्या. माझा परत प्रश्न, अमोल काळे कुठे आहे? दुसरीकडे सोमय्यांच्या पत्रकार परिषदेनंतर संजय राऊतांनी पुन्हा एकदा किरीट सोमय्या आणि नील सोमय्या यांच्यावर घणाघाती टीका केली. ईडीची धमकी देऊन प्लॉट बळकावला असल्याचा आरोप राऊतांनी केला, तर त्याला उत्तर देताना अतुल भटकळकरांनी राऊतांचे आरोप धादांत खोटे असल्याचं म्हटलं. या दोघांनी मूळ मालकाला ईडीची धमकी देऊन 100 कोटी रुपयाचा प्लॉट, त्याच्यापेक्षा जास्त किंमत, 100 कोटी रुपयाचा प्लॉट ह्या लोकांनी मातीमोल भावात आपल्या नावावर करून घेतला, अमित देसाईच्या नावावर. ईडीच्या धमकीने, ईडीची धमकी देऊन मी परत ईडी वारंवार घेतोय, ईडीच्या नावावर काय चाललंय कळायला पाहिजे देशाला. या किरीट सोमय्याने 8 JBPD स्कीम, सुजित नवाब नावाचा प्लॉट, 110 कोटी रुपयाचा माझ्याकडे. त्याचा विषयी मी लवकरच येईन, पण तुम्हाला मी सांगतो. आणि त्यातले 15 कोटी रुपये किरीट सोमय्यांनी कोणत्या ईडीच्या अधिकाऱ्याला नेऊन दिले हे ईडीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं, नाही तर मी त्याचं नाव घेईन. संजय राऊत हे पूर्वी कंपाऊंडरकडनं औषध घ्यायचे असं त्यांनी सांगितलं. आता ते कंपाऊंडरकडनंही घेत नाही आहेत बहुतेक, पाटकरकडनं घेत आहेत का? 100 कोटीचं कोविड सेंटरचं कॉन्ट्रॅक्ट ज्या परळमधल्या चहाच्या दुकानवाल्यांना मिळालं त्यांच्याकडनं घेत आहेत. आणि त्याच्यामुळे संजय राऊतांच्या सर्व बेफाम खोट्या आरोपांना आमचं एकच उत्तर आहे, राज्य सरकार तुमचं आहे, तुमच्याकडे इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आहे, अँटी करप्शन ब्युरो आहे, एक्स्टॉर्शन सेल आहे. आमची कोणाचीही चौकशी करा, कुठल्याही प्रकरणाची चौकशी करा, आम्ही काही त्यांच्यासारखा थैथाईट करत नाही आहोत. महाराष्ट्राचा अपमान झाला, आम्ही म्हणजे महाराष्ट्र आहोत. आणि त्याच्यामुळे राऊतांना पहिलं तर हे प्रश्न विचारला पाहिजे की त्यांच्याकडे जर का भ्रष्टाचाराची माहिती आहे तर ते 2 वर्ष गप्प का बसले? जर केंद्राकडून तपास यंत्रणांचा गैरवापर होत असेल तर राज्यानंही आपल्या यंत्रणांचा वापर करायलाच हवा असं मत मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवारांनी व्यक्त केलं. तसंच संजय राऊतांनी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत असं मत वडेट्टीवारांनी नोंदवलं. सरकार पाडण्यासाठी, सरकार अस्थिर करण्यासाठी टार्गेट करून, जो विरोधात बोलतो त्याला टार्गेट करून, आणि खरं तर ज्या संस्था ज्या कामासाठी उपयोगी तयार केल्या ते न करता भलतंच काम करत आहेत. म्हणजे एखाद्याला कपडे शिवायला दिलो आणि तो दुसऱ्याचे केस कापतोय, हा असा धंदा नवीन सुरू झाला या प्रचार या सगळ्या यंत्रणांकडून. तुम्हाला
कपड़े शिवायला दिले तो तुम्ही केस का कापताय? आणि लोकांना कपड़े घालायला पाहिजे त्यांनी कपड़े फाडायचं काम सुरू केलेलं आहे. हे सगळं जे चाललेलं आहे हे एकूण एखाद्या बहुमतातील सरकारला अस्थिर करण्यासाठी चाललेलं आहे. संजय राऊतांनी जे केलेले आरोप आहेत ते आरोप बरोबर आहेत, त्याच्या चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे. मी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आमची सुद्धा तीच मागणी असणार आहे. राज्यातील नेते आता ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही, सोमय्यांच्या जमीन घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली. भाजपचे कोणतेही नेते असो आता महाराष्ट्र ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही. हे पण बघितलं की किरीट सोमय्या घाबरलेले होते, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत होते, अशाच पद्धतीची परिस्थिती त्यांची एका पत्रकार भाषेमध्ये अजून झालेली होती. त्यामुळे आता जे सत्य बाहेर येत आहे आणि एक एक जे ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार आहे, म्हणजे आज संजय राऊतांनी सांगितलं की 100 कोटीपेक्षा जास्त जे त्यांनी मागत होता कवडीमोल भावाने ईडीची भीती दाखवून घेतलेली आहे. आता एक एक नाव पुढे येईल आणि जे ब्लॅकमेलिंगचा जे प्रकार आहे हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आता कोणीही सहन करून घेणार नाही. त्याची किंमत किरीट सोमय्यांना आणि जे लोक असं करतात त्यांना बघा. बुलेटिनमध्ये इथे एक छोटासा ब्रेक, लगेच भेटूया. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बीडमधून एका हाणामारीची बातमी आपण बघणार आहोत. दोन गटात बीडमध्ये हाणामारी झाली. झेंडा विक्रीवरून दोन गटात हा वाद झाला आणि त्याचं पर्यवसान हाणामारीमध्ये झालं. यावेळी तरुणांच्या गटाने भर रस्त्यात लाठ्यागाठ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा प्रकार घडलेला असून यामुळे परिसरात सध्या तणाव आहे. सध्या पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. भर रस्त्यात झालेल्या या हाणामारीमुळे वाहतूकही काही काळ खोळंबली होती. लाठ्याकाठ्यांनी मारहाण झालेली आहे. दोन गटात तुफान हाणामारी झालेली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तरुणांकडून ही मारहाण झाली आहे. झेंडा विकण्याच्या कारणावरून हाणामारी, म्हणजे खरं तर आधी वाद सुरू झाला आणि मग त्याचं पर्यवसान हाणामारीमध्ये झालं. भर रस्त्यात हाणामारी झाल्यानं खूप मोठ्या प्रमाणात लोकही जमलेली होते आणि वाहतुकीचाही खोळंबा झाला. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आता या सगळ्या घडामोडींनंतर बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. कोरोनाचे नियम पाळायला मात्र विसरू नका. कोरोनाची रुग्णसंख्या कमी होते ही दिलाशाची बाब आहे, पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे. news18lokmat.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा, म्हणजे ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.